निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली भाजपने ग्रामपंचायत निवडणुकीत मोठं यश मिळवलं असून रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे ते भावी खासदारतील असा विश्वास माजी आमदार बाळा माने व्यक्त केला आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुकीचे निकाल लागले म्हणजे रत्नागिरीमध्ये भाजप मोठी मुसंडी मारताना पाहायला मिळतो. तब्बल 301 सदस्य आहे ते निवडून येत आहे. त्यानंतर निलेश साहेबांना मोठं पद मिळालं असं जे पद आपल्यासोबत बाळमाने साहेब काय सांगाल, निलेश साहेबांना मोठं पद दिलेलं आहे पक्षाने. असं आहे की नारायणरावजी राणे आणि राणे कुटुंबीय म्हणजे हा एका अर्थानं कोकणचा आणि महाराष्ट्राचा आवाज आहे. आज माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार म्हणून नारायणरावजी राणे यांनी काम आज सुरू केलेलं आहे. आणि त्यामुळे एका बाजूला माजी खासदार निलेश राणे आणि विद्यमान आमदार इथले कणकवलीचे नितेश राणे ही दोन्ही दादांची मुलं चांगल्या पद्धतीनं रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा अधिक डौलानं पहिल्यापेक्षा चांगल्या प्रकारे या ठिकाणी डौलानं फडकवलेला त्यांनी आहे. नितेश राणे आणि निलेश राणेंनी खासदार म्हणून केलेलं काम आणि त्यानंतर आज भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जाणीवपूर्वक आज निलेश राणे यांना चिटणीस पदाची महाराष्ट्र प्रदेशची जबाबदारी दिली आणि त्यामुळे आज रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याचे एक चांगल्यापणे नवं चैतन्य आलेलं आहे. एक चांगला लढवय्या नेता या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या संघटनेला मिळाला आहे असं या ठिकाणी मी म्हणेन. म्हणून गेल्या 3 तारखेला रत्नागिरीमध्ये आम्ही त्यांचा चांगल्या प्रकारे सत्कार केला होता. एक युवा नेतृत्व, एक संघर्षशील नेतृत्व अशा प्रकारे निलेश राणे यांचा लौकिक आहे. लोकसभेमध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं आणि त्यामुळे भावी खासदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे आज रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे म्हणून पाहतो आहे 2024 निवडणुकीमध्ये. आणि भारतीय जनता पार्टीची मुळातली असलेली संघटना अधिक त्याच्यामध्ये राणे कुटुंबियांमुळं त्यांचे आलेले सगळे सहकारी यामुळंच भारतीय जनता पार्टी भविष्यामध्ये नंबर 1 अशा प्रकारची होणारा मला विश्वास आहे आणि त्या दृष्टीने मी निलेश राणे यांनासुद्धा मनपूर्वक शुभेच्छा दिलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री अमित भाईंचा दौरा तर नवं चैतन्य निर्माण करणार रत्नागिरी सिंधुदुर्ग कार्यकर्त्यांना काय फायदा होऊ शकतो याचा? पार्लमेंट ते पंचायत अशा प्रकारचा नारा जो आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिलेला आहे आणि गेली अनेक वर्ष राष्ट्रीय संघ विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून अमित भाईंनी जे स्वतःचं एक व्यक्तिमत्व विकसित केलं, आज हिंदुस्थानचे गृहमंत्री म्हणून अमित भाई शाह आहेत. यापूर्वी ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि त्यामुळे 100% भारतीय जनता पार्टी उभी करण्याचं काम अमित भाईंच्या नेतृत्वाखाली झालं आणि आज भारतीय जनता पार्टी ही देशातली नव्हे तर जगातली एक मोठी सर्वोच्च पक्ष किंवा पार्टी आहे अशा प्रकारे आज काम आहे. आज या मेडिकल कॉलेजच्या रुग्णांच्या निमित्तानं आदरणीय अमित भाईंचं या ठिकाणी कोकणाच्या या किंवा सिंधुदुर्गच्या भूमीमध्ये आगमन झालं नारायणरावजी राणे यांच्यामुळे आज शक्य झालं. एक चांगल्या प्रकारचं सुसज्ज 650 बेडचं हॉस्पिटल आणि एक चांगलं मेडिकल कॉलेज 150 सीट्सचं हे सुरू झाल्यामुळं आज कोकणाचीसुद्धा या निमित्तानं एक शान वाढलेली असं मी म्हणेन आणि कोकणाच्या ग्रामीण भागामध्ये मेडिकल आणि पॅरामेडिकलची व्यवस्था अधिक भविष्यामध्ये सक्षम होईल आणि कोकणातल्या सामान्य माणसाला चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा होण्यासाठी जे डॉक्टरांचं आणि नर्सेसचं जे मनुष्यबळ पाहिजे ते या ठिकाणी आज या मेडिकल कॉलेजच्या रूपानं मिळेल आणि गेली 12 वर्ष नर्सिंग कॉलेजच्या रूपानं अशा प्रकारचं मनुष्यबळ आम्ही पण रत्नागिरी यश फाउंडेशनच्या माध्यमातून तयार केलेलं आहे. आणि त्यामुळे आज अमित भाई शाह आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, दरेकर साहेब, रवींद्र चव्हाण साहेब ही सगळी मंडळी आज या निमित्तानं पुन्हा एकदा या सिंधुदुर्गच्या भूमीमध्ये आले. छत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे आणि छत्रपतींनी पहिलं आरमार या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा रत्न या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा सुरू केलं ह्या पश्चिम किनाऱ्यावरती आणि त्यामुळं आज तो वारसा घेऊन एका बाजूला अखंड अशा प्रकारचा सह्याद्री, एका बाजूला अथांग अरबी समुद्र, त्याच्यामध्ये ही कोकणातली रत्नागिरी सिंधुदुर्गची जी एक चिंचोळी पट्टी आहे त्यामध्ये भविष्य काळामध्ये भारतीय जनता पार्टी चांगल्या प्रकारे यशस्वी होईल हे आज मला वाटतं अमित भाईंच्या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नवं चैतन्य आलेलं आहे आणि भविष्यामध्ये 100% भारतीय जनता पार्टी या कोकणामध्ये होईल आणि आदरणीय नारायणरावजी राणे, त्याचबरोबर माजी मंत्री रवींद्रजी चव्हाण यांचं मार्गदर्शन, विनोदजी तावडे यांचं मार्गदर्शन हे आम्हा सगळ्यांना लाभलेलं आहे आणि म्हणून अत्यंत आमच्या दृष्टीनं आजचा दिवस हा सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा दिवस आहे. कोकणातल्या आणि महाराष्ट्रातल्या मुलांसाठी एक नवं दालन नारायणरावजींच्या रूपानं या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. एक शेवटचा प्रश्न, 2024 फक्त 3 वर्ष राहिलेत, भाजप रायगड आणि रत्नागिरी दोन्ही मतदारसंघ खेचण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
नाही, आम्ही तर सर्व कार्यकर्तेच आहोत. गेली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता, जिल्ह्याचा अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा मी अध्यक्ष म्हणून काम केले, आमदार म्हणून रत्नागिरीमध्ये काम केले, आणि त्यामुळे ही कोकणातली संघटना अधिक बळकट करण्याचं काम यापूर्वी विनोदजी तावडेंनी केलेलं आहे, तसंच रवींद्रजी चव्हाण यांच्या सोबतीला आम्ही सगळे आहोत. प्रमोद जठार माजी आमदार, राजेंद्र तेली आहेत, आज नितेश निलेश राणे आहेत, अतुल काळसेकर साहेब आहेत, विनय नातू माझ्यासोबत होते, आणि त्यामुळे या सगळ्यांनी पुन्हा एकदा मोदी साहेबांनी जे ग्रामपातळीवरती गावापर्यंत केलेलं जे काम आहे, गेल्या 6.5 वर्षामध्ये सामान्य माणसाच्या विकासासाठी आणलेल्या ज्या योजना आहेत, आणि मग त्याचबरोबर भारताचं सार्वभौम राहण्यासाठी 370 वा कलम रद्द करणं हा ऐतिहासिक काश्मीरचा जो निर्णय असेल, प्रभू रामचंद्रांचं पुनर्निर्माण मंदिराचं करणं असेल, असे अनेक विषय आज राष्ट्रीय अस्मितेचे भारतीय जनता पार्टी किंवा मोदीजी किंवा अमितभाई शहा यांच्यामुळे झालेले आहेत, आणि त्यामुळं अधिक भविष्यामध्ये आम्हाला चांगलं यश रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड जिल्ह्यामध्ये मिळेल. एका बाजूला गोव्यामध्ये आज भारतीय जनता पार्टी आहे, गुजरातमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, कर्नाटकला भारतीय जनता पार्टी आहे, मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, आणि त्यामुळं राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चंद्रकांतदादा पाटील आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस भावी मुख्यमंत्री आमचे यांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये विधानसभा असेल, लोकसभा असेल, सर्व निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या जिंकण्याचा आम्ही सगळ्यांनी संकल्प यानिमित्तानं केलेला आहे. आपल्यासोबत बाळामाने भाजपच्या वतीने आज जो दौरा झाला, निश्चितच अमित शहांच्या दौऱ्यामुळे भाजपला एक नवसंजीवनी मिळेल असा दावा त्यांनी केला पाहिला होतो. कॅमेरामन हर्षलचा भरत केसरकर, सुंदरलाल पडवे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.